येरादारीचे नेम पाळात आणि रस्तो अपघात टाळात असो संदेश दीत दिवचले चक्क जाणट्या नागरिकांनी जागृती केली। शारांत काडिल्ले हे जागृती रॅलीक बरो प्रतिसाद मेळ्ळो। रॅलींत बायलांय वांटेकार जाल्ली। सिनियर सिटीजन्स फोरम हांचे मार्फत अवेअरनेस ट्रॅफिक अवेअरनेस प्रोग्राम चालू केल्लो आसा। हांव सगळ्यांक कॉंग्रॅच्युलेट करूंक सोदतां की सिनियर सिटीजन जावन तांच्यांनी आज वतान ही रॅली काडलेली आसा। मुख्य उद्देश म्हणल्यार की ड्रायव्हिंग सेन्स आणि ट्रॅफिक सेन्स कमी जाल्ले आसा। लोकांचे मन भटकता। आता सध्या आमचे कडेन मोबायल आसा, मोबायला खातीर मन भटकता, घाई आसता खूब फावटी आनी जिवाची पर्वा कमी जाल्ल्या कारणान ट्रॅफिक आनी तातूंत एक्सिडंट खूब जाल्ले आसा। ह्या आठवड्यान जर पळयत जाल्यार 5 दिसांक 5 लोकांचे मृत्यू जाल्ले आसा रोड एक्सिडंटा खातीर। आणि सिनियर सिटीजन्सांनी ही जबाबदारी घेतलेली आसा, ही तांच्यांनी जापसालदारकी घेतलेली आसा की तांचे कडल्यान सिनियरांक आनी जनरल पब्लिकांक अवेअरनेस जावचें, हेल्मेट घालचें, ट्रॅफिक रुल्स फॉलो करचे, तशेंच मोबायलाचो एटलिस्ट क्रॉसींग करता आसतना स्क्रीन उपयोग कमी करचो आनी अलर्ट रावचें। तातूंत आपली आनी आपल्या कुटुंबाची सुरक्षा घडोवन हाडची। पालकांपेक्षा पालकांनी जागृत राहणं आणि आपल्या मुलांनाही जागृत करणं हे आज खरोखरच अत्यंत गरजेची गोष्ट आहे। लहान वयातच मुलं अपघातामध्ये मृत्युमुखी पावतात। परवाची घटना जर आपण पाहिली पेडण्याची तर काय प्रसंग होता, तर असे प्रसंग समाजामध्ये होऊ नये याच्यासाठी अवेअरनेस प्रोग्राम ही जनजागृती म्हणून बाबा सावेकर सेवा प्रतिष्ठान सेकंड इनिंग डिचोली आणि ज्येष्ठ नागरिक सेवा केंद्र फोरम डिचोली मंच डिचोली यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो का हा कार्यक्रम आम्ही सेकंड इनिंगामार्फत आयोजित केलेला आहे। याचं ज्येष्ठ नागरिकांनी ही कळकळ तुमच्या मेरेन पोहोचवण्याची प्रयत्न केलेला आहे। तुम्हीही यांना आम्हाला सपोर्ट करा। भारत माता की जय, भारत माता की जय, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान तुकाराम सावंत।